मोठ्या कांदा व्यापाऱ्यांवर आयकर विभागाची वक्र दृष्टी पडली आहे. या मोठ्या कांदा व्यापाऱ्यांवर आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी छापे टाकलेत. पिंपळगाव बसवंत मधल्या बड्या व्यापाऱ्यांसह इतर ठिकाणच्या व्यापाऱ्यांचाही यात समावेश आहे. कांदा व्यापाऱ्यांकडून होत असलेली खरेदी विक्री आणि स्टॉक संदर्भात आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी चौकशी केल्याची माहिती समोर आली आहे. नाशकात कांदा व्यापाऱ्यांवर आयकर विभागाची वक्रदृष्टी. मोठ्या कांदा व्यापाऱ्यांवर आयकर विभागाकडून छापे टाकण्यात आलेत. पिंपळगाव बसवंतसह इतर ठिकाणी आयकरच्या धाडी टाकण्यात आल्या. खरेदी विक्री स्टॉक संदर्भात चौकशी केल्याची माहिती समोर येते आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेले आहेत. किरण, नाशिक मधल्या मोठ्या कांदा व्यापाऱ्यांवर आता आयकर विभागानं तिथे कारवाई केली, काय अधिक सांगाल? खरं तर अतिशय महत्वाची ही बातमी म्हणावी लागेल, कारण नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात शेतकरी घेत असतात आणि त्याच मोठ्या प्रमाणात लिलाव देखील पार पडत असतात आणि खूप कांद्याचे मोठे व्यापारी नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्याच व्यापाऱ्यांवरती काल जे आहेत आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी छापा टाकून जे आहे चौकशी केल्याची माहिती आहे. पिंपळगाव परिसर जो आहे, पिंपळगाव परिसरामध्ये मोठं मार्केट आहे आणि या परिसरामध्ये व्यापारी सुद्धा मोठमोठे व्यापारी आहेत. खरं तर रोज लाखो टनाचं जे लिलाव आहे कांद्याचं ते हे व्यापारी करत असतात. व्यापाऱ्यांचंच खरेदी असेल, विक्री असेल किंवा कांद्याचं जे स्टॉक केलं जातं त्या संदर्भात अधिकाऱ्यांनी चौकशी केल्याची माहिती आहे आणि 15 ते 20 ठिकाणी अशा पद्धतीचे छापा टाकण्यात आलेले आहेत आणि 10 ते 12 मोठे कांदे व्यापाऱ्यांच्या घरी जाऊन किंवा त्यांच्या मार्केट यार्डमध्ये जाऊन जे छापा टाकून चौकशी केल्याचं प्राथमिक माहिती आहे. पण या सगळ्या चौकशी या छाप्या संदर्भात गुप्तता पाळण्यात आलेली आहे. अद्याप कुठलीही माहिती ज्या आहे अधिकाऱ्यांकडनं अधिकृत मिळाली नाही, पण मोठी कारवाई असल्याचं आपल्याला एकूणच कळत आहे. पिंपळगाव बसवंत मधल्या बड्या व्यापाऱ्यांसह इतर ठिकाणच्या व्यापाऱ्यांचाही यात समावेश आहे. कोणाची नावं समोर आली आहेत का? खरं तर अद्याप ही नावं कळू शकले नाही नीलम, पण मोठे कांदा व्यापारी असल्याचं आपल्याला कळतो, कारण नाशिकमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कांद्याचे लिलाव पार पडत असतात. लासलगाव, पिंपळगाव असे खंडातले मोठे मार्केट कमिटी नाशिकमध्ये आहेत, त्यामुळे अर्थातच या परिसरामध्ये मोठे कांदे व्यापारी सुद्धा आहेत. मागच्या काही दिवसांपासून त्यांच्या खरेदी विक्रीमध्ये तफावत आढळल्याची किंवा तक्रार आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांकडे केल्याची माहिती आहे आणि त्या संदर्भात 15 ते 20 जे अधिकारी असतील आयकर विभागाच्या त्यांनी या सगळे छापेमारी करत या सगळ्या संदर्भात चौकशी केलेली आहे. पण या चौकशीमध्ये नेमकं काय निष्पन्न झालेलं आहे, या छापेमारीमुळे काही दरांवरती काही परिणाम होऊ शकतो का? खरं तर मागच्या काही दिवसांपासून कांद्याचे दर सुद्धा वाढलेले आहेत. आता जर आपण ऍव्हरेजली नाशिकमध्ये बघितलं तर 4000 रुपयापर्यंत कांद्याचे दर गेलेले आहेत आणि त्या संदर्भात सुद्धा एकूणच हे छापेमारी असू शकतो असा अंदाज आहे, कारण कांद्याचे दर वाढलेले आहेत. काही व्यापारी कांद्याचे स्टॉक करत असतात त्या संदर्भात मागच्या वर्षी सुद्धा अशाच पद्धतीने आयकर विभागाचे जे रेड आहेत ते कांदा व्यापाऱ्यांवरती एकूणच पडलेले होते आणि त्यावेळेस सुद्धा मोठ्या प्रमाणात कांदा व्यापाऱ्यांनी स्टॉक केल्याचं निष्पन्न झालेलं होतं. आताही त्याच संदर्भात एकूणच हे रेड आहे का त्या बाबत अद्याप कळू शकलेले नाही, पण असा एक अंदाज आहे. त्यामुळे एकूणच या सगळ्या चौकशीमध्ये किंवा कारवाईमध्ये काय निष्पन्न होतो जे आहे ते बघणं महत्वाचं असणार आहे. धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. नाशिकातल्या मोठ्या कांदा व्यापाऱ्यांवर आयकर विभागाची वक्र दृष्टी पडली. या मोठ्या कांदा व्यापाऱ्यांवर आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी छापे टाकले.